मूलभूत शिक्षण देताना मुलांच्या अंगीकृत कलागुणांना वाव देण्यासाठी वेगवेगळ्या ज्या कला आहेत त्या कलांचं शिक्षणही दिलं जायचं. त्यामुळे त्या गुरुकुलातून बाहेर आल्यानंतर तो विद्यार्थी सगळ्या विद्यामध्ये पारंगत झालेला असायचा. ते पुस्तकी ज्ञान असेल, जीवनमूल्य असतील, प्रत्यक्ष जीवन जगायचं ज्ञान असेल किंवा ज्या काही कला आहेत त्या कलामध्ये पारंगत झालेला असायचं. आज आपल्याकडे ही पद्धत नाही आहे. या ठिकाणी आपल्या जी सांप्रत व्यवस्था आहे, शैक्षणिक व्यवस्था आहे, त्याच्यामध्ये पूर्णतः पुस्तकी विषय जे आहेत त्याच्यावर भर दिलेला आहे. परंतु आपल्या जीवनामध्ये आनंदाचे, चैतन्याचे रंग भरायचे असतील तर अनेक रंगांनी युक्त अशा लोककला आपल्याकडे या ठिकाणी आपल्या पूर्वजांनी परंपरेने आपल्यापर्यंत पोचवलेल्या आहेत. त्याच्याबद्दल जास्त भामल सर बोलू शकतात, कारण अनेकदा मला त्यांचा सहवास लाभलेला आहे. आणि या लोककला ही लोकनृत्य, लोकगीतं हे नुसतं नृत्य किंवा गीत नाही आहेत, तर जीवनाचा चैतन्यपूर्ण जीवन, आनंदमय जीवन जगणारा संदेश देणारी असा वेगळा अमूल्य ठेवा आहे.